हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण करंजीसाठी पीठ कसं तयार करायचं ते बघूयात. इथं मी घेतले आहेत 3 वाट्या मैदा आणि 1 वाटी रवा. तर याला मी छान असं दुधाने असं छान मळून घेतलेलं आहे. दुधाने मळून घ्यायचं आहे किंवा आपण पाणी टाकून पण मळून घेऊ शकतो. तर इथं मी पाणी टाकून मळून घेतलेलं आहे. तर असं छान आपलं पीठ भिजलेलं आहे ते बघू शकता. आता आपण त्याच्यासाठी सारण तयार करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण अर्धी वाटी तेलाचं मोहन पण टाकून घेतलेलं आहे आणि नंतर आपण हे पीठ मळलेलं आहे बघू शकता. असं छान आपलं पीठ भिजलेलं आहे. तर आता आपण याच्या करंज्या करून घेणार आहोत. असं करायचं आहे. आता हे असं आपण कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. हे आपण करंजीसाठी आपण सारण तयार करतोय आणि त्याला आपण एक चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये आपण भाजून घ्यायचं आहे. नारळाचा पीस इथे बघू शकता भाजून झालेला आहे आता आपण. तर आता हे काढून घेऊयात. तर इथे बघू शकता मी पिस्ता आणि काजू बदाम हे आपल्याला करंजीमध्ये टाकण्यासाठी मी इथे असं घेतलेलं आहे. याला पण थोडं भाजून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे करंजीसाठी सारण तयार करतो आहे. तर ड्रायफ्रूटचं आपण असं मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घेतलेलं आहे. त्याला पण थोडं भाजून घ्यायचं आहे खोबऱ्यासोबतच हे अशा पद्धतीने. इथे बघू शकता. तर इथे बघू शकता इथे मी बदाम काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. याचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे तुपामध्ये भाजून. आणि थोडंसं आपण 1 चमचा आपण याच्यामध्ये खसखस पण टाकलेली आहे. तर असं आपलं छान करंजीचं सारण तयार झालेलं आहे. इथे बघू शकता. तर आता याच्या आपण हे खोबऱ्याच्या करंज्या बनवणार आहोत. इथे बघू शकता याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे बघू शकता याला मिक्सरमध्ये थोडं फिरवून घ्यायचं आहे, थोडं बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे सारण आपण अशी पुरी लाटून त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे करंजीचं सारण. आणि आता त्याला आपण थोडंसं पाण्याचा हात लावून असं दाबून घ्यायचं आहे. चमच्याच्या साह्याने किंवा साच्याच्या साह्याने असं पण हे बनवून घ्यायचे आहे करंज्या. तर इथे मी चमच्याच्या साह्यानेच बनवते. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. तर आता याला चमच्याने कट करून घ्यायचे. माझ्याकडे ह्या अशा पद्धतीचा चमचा आहे. तर हे असं त्याला छान असं कट करून घ्यायचं. अशा छान आपल्या करंज्या तयार होतात. इथे बघू शकता अशा मी सगळ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. तर आता इथे मी तेलामध्ये अशा छान करंज्या सोडून घेतलेल्या आहेत. आणि आता त्या थोड्या फुगल्या की आपण त्याला थोडंसं उलटून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने. इथे बघू शकता. तर अशा छान आपल्या अशा करंज्या इथे तयार झालेल्या आहेत. इथे बघू शकता. तर अशा पद्धतीच्या करंज्या तुम्ही पण नक्की करून बघा. तर अशा छान आपल्या करंज्या तयार होतात आणि खायला पण खूप खुसखुशीत आणि खमंग छान लागतात. तर अशा तुम्ही नारळाच्या खोबऱ्याच्या करंज्या बनवून बघा. जर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा चॅनल. तर इथे बघू शकता अशा छान आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आणि अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या बनवून घेणार आहोत. तर अशाच करंज्या तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि स्वस्त राहा. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.